श्री क्षेत्र देवगड देवस्थानचा यावर्षीचा पायी पालखी सोहळा रद्द केला असल्याची माहिती महाराष्ट्रात शिस्तबद्ध दिंडी म्हणून ओळख असलेल्या नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथील श्री दत्त मंदिर संस्थानचा श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी बाबा पायी पालखी सोहळा यावर्षी स्थगित करण्यात आला आहे। याबाबतची माहिती गुरुवर्य भास्कर गिरी महाराज यांनी दिली आहे। दत्त मंदिर संस्थान ने 22 मे रोजी काढलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे की महाराष्ट्रासह विविध राज्यातून लाखो भाविक पायदिंडीने पंढरपूर या ठिकाणी विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात। शेकडो वर्षांची ही परंपरा असून यावर्षी कोरोना रोगाचा प्रादुर्भाव असल्याकारणाने शासन व प्रशासनाने मार्गदर्शक तत्वे घालून दिली आहेत। त्याचा विचार करता अवघ्या महिन्यावर येऊन ठेपलेल्या आषाढी वारी पायी पालखी सोहळ्यासाठी अनेक निर्बंध देखील घातलेले आहेत। या परिस्थितीत अनेक पायदिंडी सोहळे पंढरपूरमध्ये दाखल झाल्यास कोरोनाचा वेगवान प्रसार होईल आणि त्याचा गंभीर दुष्परिणाम आपल्याला भोगावा लागेल। यामुळे सामाजिक व सार्वजनिक प्रश्न उपस्थित होईल आणि त्या दृष्टीने दिंडी सोहळ्यातील प्रमुख दिंडी चालकांनी आषाढी एकादशीच्या दिवशी अत्यल्प संख्येने पादुका बरोबर घेऊन श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला आहे। आणि याच भूमिकेतून श्री समर्थ किसनगिरी बाबा पायी पालखी सोहळा व्यवस्थापन समितीने यावर्षी दिंडी सोहळा स्थगित ठेवला आहे। परमपूज्य बाबांच्या पादुका या खासगी वाहनाने अल्पसहकाऱ्यांसह आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूर या ठिकाणी नेण्यात येतील, परंतु त्या पादुका पंढरीनाथांच्या दर्शनासाठी न जाता चंद्रभागेमध्ये पादुका स्नान करून दिंडी सोहळा विसर्जित करून देवगडच्या भक्तनिवासात पालखी 3 ते 4 दिवस थांबणार आहे। संपत्ती सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा, आषाढी वारी आली की संपूर्ण वारकऱ्यांना जणू काही वेध लागतात। परंतु यावर्षी या कोरोना आजारामुळं संपूर्ण जगाला त्यांनी भयभीत केलेलं आहे आणि त्या आजाराचं सावट अजूनही फारसं काही दूर झालेलं नाही। पाहता पाहता आषाढी आलेली आहे, या रोगाचा जास्ती प्रादुर्भाव होऊ नये मोठ्या श्रद्धेने भावनेने पंढरीरायाच्या दर्शनाला आलेल्या भक्तांचं आणखीनही या आजाराने या आजाराची वाढ होऊन पुन्हा त्यांना त्रास होऊ नये याकरता श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी बाबा पायी दिंडी सोहळा हा या करोना रोगाच्या प्रादुर्भावामुळं सर्व भक्तांनी एक बैठक घेऊन मीटिंग घेऊन तो पालखी सोहळा स्थगित केलेला आहे। करोना या आजारामुळे देशभर प्रशासनास वेठीस धरले गेले आहे। देशभर शासनाच्या वतीने सण उत्सव मिळावे यात्रा या ठिकाणी गर्दी जमणार नाही। प्रतिनिधी रेवणनाथ नजन, News Today 24 नेवासा। राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी।